नमस्कार. माझे नाव ऋतुजा दिगंबर पाटील. इयत्ता 6वी, जिल्हा परिषद शाळा नंबर 2, कापूसखेड. 100 दिवस वाचन उपक्रम अंतर्गत मी सादर करीत आहे कविता. चांदो मामा टोकावतो लिंबोणीच्या झाडातून, समबाळपणाची ग येते याजला देखून. माय माऊलीने मला हाच चांदोबा दाखवित, कडेवर घेऊन ये भरवला दूधभात. माझ्या मामाचे आठवे मला चिरेबंदी वाडा, अंगणात सयेबाई खेळले मी दुडा. काय सांगू बाळपणी किती भोगी आले सुख, काय सांगू अजुळाचे सये तुला मी कौतुक. आजा आजीची लाडकी नात नव्या नवसाची, होती तशीच लाडकी भाची माझी या मामाची. लेत होते सोनियाचे बाई बिंदी या भागात, नेसले मी चंद्रकळा चोळी खडीची अंगात.